काल ऑपोजिशन लिडर्सने प्रेस कॉन्फरन्स घेतली सांगले की असेंब्ली आता ही पुरेशी नाही त्याचे किती किती म्हणतात नाही नाही, असेंब्ली किती दिवसांची आजची हे गव्हर्नमेंटाची दिसते बजेट डिसिजन गव्हर्नमेंटान रिकमेंडेशन जे दिला ते त्या 6 दिवसांची जे आसा न्ही जो काय बिझनेस आसा न्ही तो कंडक्ट करपाची जबाबदारी म्हजी. त्यांचे सांगले की ही पावन आणि ते त्यांचे ऐकून नाही आलं ते बॉयकॉट करतले म्हणतात म्हणजे तुम्ही कसे घेतले नाही तांचो विषय न्ही गव्हर्नमेंटान की असेंब्ली कितली दिसां आजची हे डिसिजन सरकाराचें कॅबिनेटाचे ताणें मान्यता दिवन ताजे म्हाका म्हाजे कडेन धाडला आनी तो आतां हे प्रोसिजर चालू आसा मरे म्हणजे हे आतांचोच विशय न्ही तो सरकारूच सेट बिझनेस कितें आसता पण बॉयकॉट करता असे म्हणता हे कितपत बरें बॉयकट करप म्हणप हे बरोबर न्ही. आज पर्यंत म्हाका दिसता की अशीच सेशनां चालू आसात मागीर सादारणशे बजेट सेशन आसा न्ही ते 5 ते 6 दिसांचें आसतलें.